जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. लाईव्ह महाराष्ट्र वन न्यूज. न्यू चांदणी चौक गणेशोत्सव मंडळ चंदूर यांनी परंपरा जपणारा, संस्कृती रक्षणारा, राष्ट्रभक्तीने ओथंबलेला संत महात्मे व महाराजांच्या शिकवणीचा महाराष्ट्र दुर्गामाता दौंडचे स्वागत मंडळाच्या वतीने करण्यात आले. तसेच महादेव मंदिर चंदूर येथून निघणारी ही दौंड ही चांदणी चौकात आल्यानंतर मंडळाच्या वतीने तिचे पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले आणि नवीन युगात पारंपरिक पद्धतीचे महत्त्व सांगण्याचा प्रयत्न मंडळाच्या वतीने करण्यात आला. मंडळाचे अध्यक्ष राजू पाटील बसाना व उपाध्यक्ष मुकुंद घोडके व मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून करण्यात आले. उपसंपादक गणेश झेलकर.